सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला. लाल बटन दाबून आणि जे बेल आयकॉन दिसते त्याला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुम्ही माझी जी नवीन मी रेसिपी टाकते ती एकही मिस नाही करणार. तर आज मी इथे तुम्हाला साखर आंबा, ते पण फक्त 1-2च गोष्टी टाकून हा साखर आंबा तुमचा बनतो. इतका पटकन आणि सोप्पा कोणी पण बनवू शकणारी ही रेसिपी आहे. तर साखर आंब्याची रेसिपी मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. यापूर्वी पण काल आंब्याची पोळीची रेसिपी मी पोस्ट केलेली आहे. तर साखर आंब्यासाठी इथे कैऱ्या घेतलेल्या आहे, 5 कैऱ्या घेतलेल्या आहे. तुम्हाला जेवढ्या हव्या तेवढ्या कैऱ्या तुम्ही घ्यायच्या आहे आणि त्याचे असे वरतून साल काढून घ्यायचे आहे, पील ऑफ करून घ्यायचे आहे वरचे साल. सगळ्या कैऱ्यांची साल आता इथे काढून घेणार आहोत आम्ही. तर कैऱ्याची साल इथे काढून झालेली आहे आणि त्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. त्याचा पूर्ण किस पाडून घ्यायचा आहे किसणीने. तर आता अशा प्रकारे सगळ्या कैऱ्यांचं इथे आम्ही किस करून घेणार आहे. तर कैरीचा किस इथे बनवून तयार झालेला आहे. त्याला आता एक मोठी वाटी भरून साखर इथे घालणार आहे. 5 कैऱ्यांसाठी एक मोठी वाटी भरून साखर घेतलेली आहे आणि ज्याच्यात तुम्हाला बनवायचं आहे त्याच्यामध्ये तुम्ही हे कैऱ्या जे आहे ते काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये साखर मिक्स करून याला नीट कालवून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. तर कैऱ्या आता इथे किस घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये साखर घालून याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. याला ऑटोमॅटिक पाणी सुटतं, याला काहीच टाकायची गरज पडत नाही आणि एकदम सोपी एकदम रेसिपी आहे आणि वर्षभर तुम्ही मग ही रेसिपी टिकवून ठेवू शकता आणि बनवून खाऊ शकता वर्षभरासाठी. तर सगळं साखर टाकून मिक्स झाल्यानंतर त्यात 4 लवंग आणि 4 हिरवी विलायची इथे टाकलेली आहे. अख्ख्याच टाकलेल्या आहे, इथे फोडून टाकल्या नव्हत्या. याचा वास खूप छान लागतो, फ्लेवर त्याच्यामुळे टाकलेला आहे. आणि मिक्स केल्यानंतर गॅसवर ठेवलेलं आहे आता हे. आणि याला खूप पाणी सुटतं. आता पुढं साखरेचा पाक बनतो, व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे पुढे. तर अशा प्रकारे याला शिजत ठेवल्यानंतर पाणी सुटलेलं आहे पूर्ण साखरेचं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि लवंग विलायचीमुळे याला फ्लेवर खूप छान लागतो. आता हे पाणी आटोस्तर पूर्ण आपल्याला इथे हे शिजवून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी याला जळू द्यायचं आहे. तर आता पाणी सगळं आटलेलं आहे तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर जास्त असं पाकाचा ओला असा साखर आंबा हवा असेल तर तुम्ही थोडीशी साखर जास्त टाकू शकता, म्हणजे त्याचा ओलसरपणा तुम्हाला जास्त राहील. पाकासोबत तुमचा साखर आंबा बनेल. पण मी इथे असा लुसलुशीत असा ओला पण नाही आणि जास्त कोरडा पण नाही, असा हा साखर आंबा बनवून तयार झालेला आहे. आता हा वर्षभर तुम्ही पॅकबंद डब्यामध्ये भरून, थंड केल्यानंतर पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि वर्षभर चपातीसोबत किंवा लहान मुला टिफिनमध्ये पण देऊ शकता, असाच तोंडी पण लावू शकता. तर साखर आंब्याची ही सुपर इझी आणि क्विक रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपी नक्की करून बघा. रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.